नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपल्याला आज एक सुंदरसं अभिनय गीत शिकायचं आहे. अभिनय गीत शिकण्याच्या आधीच तुम्ही हाताच्या बोटांची नावे समजून घेतली, त्यासोबतच हस्तमुद्रा कशा दाखवायच्या हे देखील तुम्हाला आता जमत आहे. चला तर मग आज अभिनय गीत शिकूया. पण त्याआधी अभिनय गीत म्हणजे काय हे समजून घ्या. अभिनय गीत म्हणजेच कृतिगीत. बघा मुलांनो, तुम्ही जेव्हा एखादं गाणं म्हणतात ते गाणं म्हणत असताना त्या गाण्याच्या बोलांच्या अनुसरून, त्या गाण्याच्या शब्दांना अनुसरून विशिष्ट अशी कृती करत असतात. त्या शब्दांना शोभेल अशा हाताच्या आणि पायांच्या तालबद्ध लयबद्ध हालचाली करतात. त्या गाण्याच्या चालीवर ठेक्यात तुम्ही नाच घेत असतात, नाच करत असतात, आणि त्यासोबतच चेहऱ्यावर देखील विशिष्ट हावभाव असतात. आणि तुमच्या ह्या सगळ्या कृतींमधून त्या गाण्याचा अर्थ देखील स्पष्ट होत असतो. म्हणजेच जे श्रोतेवर्ग असतो त्यांना ते गाणं बघत असताना त्या गाण्याचा अर्थ त्या कृतीमुळे अधिक लवकर समजत असतो. आणि जेव्हा ह्या गाण्याला कृतीसह अभिनयासह जेव्हा सादर होत केलं जातं त्यालाच, त्या गाण्यालाच अभिनय गीत म्हणतात. कृतीसह सादर होणाऱ्या गीताला अभिनय गीत असं म्हटलं जातं. आणि हे अभिनय गीत आज आपण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अभिनय गीत सादर करायला आवडतं, एखादं गाणं कृतियुक्त म्हणायचं असेल तर तो खूप आनंद असतो. आणि असंच एक सुंदरसं अभिनय गीत आपल्या इयत्ता 3री खेळू करू शिकू या विषयातल्या नृत्य या पाठात पृष्ठ क्रमांक 84 दिलेला आहे. आणि तेच अभिनय गीत आपल्या ह्या बालमैत्रिणी तुमच्यासमोर सादर करणार आहेत. चला तर मग ऐकूया हे अभिनय गीत. आजी काय करते, आजी काय करते, आजी शेंगदाणे भाजते, आजी शेंगदाणे भाजते, ताई काय करते, ताई काय करते, ताई शेंगा सोलते, ताई शेंगा सोलते, आई काय करते, आई काय करते, आई शेंगदाणे कुटते, आई शेंगदाणे कुटते, कूट बाई कूट, शेंगदाणे कूट, शेंगदाण्या बरोबर गुळही कूट, कूट बाई कूट, शेंगदाणे कूट, शेंगदाण्या बरोबर गुळही कूट, दाणे आणि गूळ एकत्र मळू, दाणे आणि गूळ एकत्र मळू, चला आपण सगळेजण लाडू वाढू, चला आपण सगळेजण लाडू वाढू. धन्यवाद.